गायनेकोलॉजिकल ऑन्कॉलॉजी म्हणजे काय? वी नीड टू डिटेक्ट इट ॲट अर्ली स्टेज. पण इफ यू डिटेक्ट इट तर ह्याला क्युअर आहे. 25 to 30% ऑफ दीज कॅन्सर्स आर कॉज बिकॉज ऑफ जेनेटिक. हाऊ डज वन लुक आउट फॉर साइन्स अँड सिम्पटम्स? 70 to 80% of patients present to us in advanced stages. It apparently is a silent killer is what it has been addressed to. Extra precaution is always better than taking no precautions at all. Well, I feel a lot of things could be sorted out with awareness and discussion. Well, if only our world leaders could understand, this world could be a better place to live. Well, that discussion is for some other day. Today we are discussing, or rather having an awareness on gynecological oncology. And joining me in the studio is Dr. Rohit Ranade, Senior Consultant Clinical Lead, Gynecological Oncology, Narayan Health City, Bangalore. Sir, welcome to the show. Thank you. It's namaste to everyone in Goa, and it's a pleasure to be on your channel again. Thank you very much. Welcome again. Doctor has completed his MCH in gynecological oncology from Tata Memorial Center, Mumbai. He's contributed significantly to research in gynecological malignancies with multiple prestigious fellowships, awards, and membership. Dr. Ranade is a leader in his field, committed to advancing surgical techniques and improving patient outcomes. First of all, Dr. मला एक हा प्रश्न विचारायचा आहे की आपण गायनेकोलॉजिकल ऑन्कॉलॉजी म्हणतो, हा खूप वास्ट मोठा सब्जेक्ट आहे. इफ यू कॅन ब्रेक इट डाऊन फॉर अ कॉमन मॅन टू अंडरस्टँड, गायनेकोलॉजिकल ऑन्कॉलॉजी म्हणजे काय? Okay. So I think it's good to start with a very very basic question. आता गायनेकोलॉजिकल ऑन्कॉलॉजी म्हणजे बेसिकली ह्याच्यामध्ये सगळे कॅन्सर्स जे महिलांच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये जे होतात त्याला गायनेकोलॉजिकल ऑन्कॉलॉजी असं म्हणतात. त्याच्या स्टडीला गायनेकोलॉजिकल ऑन्कॉलॉजी, त्या शास्त्राला गायनेकोलॉजिकल ऑन्कॉलॉजी म्हणतात. आता ह्याच्यामध्ये कुठले कुठले कॅन्सर्स येतात? ह्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा गर्भाशयाचा कॅन्सर म्हणजे युट्रस कॅन्सर. द सेकंड मोस्ट कॉमन कॅन्सर इज अ सर्वायकल कॅन्सर ऑर दी माउथ ऑफ द युट्रस कॅन्सर. थर्ड मोस्ट कॉमन म्हणजे अंडाशयाचा कॅन्सर किंवा ओव्हरीचा कॅन्सर. मग बाकी लेस कॉमन कॅन्सर जसे वजायनल कॅन्सर किंवा एक कोरिओकार्सिनोमा नावाचा स्पेशल कॅन्सर असतो, आणि मग बाकी जसे जर्म सेल ट्युमर्स वगैरे असतात, आणि मग एक्सटर्नल जेनेटिलियाचा कॅन्सर म्हणजे वल्वाचा कॅन्सर. हे असे कॉमन कॅन्सर. द स्टडी अँड द ट्रीटमेंट or management of women who have these sorts of cancers comes under gynecological. What is the risk appetite with respect to gynecological oncology? Is it possible to cure, or if of course early detection is always better, Yes. but then again cure ahe ki is it a risk factor that somebody should always look out for? Yes. So again that's a very important thing. तर आता in broad terms to answer your question की ह्याला cure आहे का? तर आहे. Okay. तर वी हॅव अ क्युअर. इफ यू लुक ॲट समथिंग विच वॉज 30 years बॅक, म्हणजे अजूनही कॅन्सर वॉज कन्सिडर्ड अ डेथ सेंटर. म्हणजे कुणाला कॅन्सर झालं की अरे आता त्याचं संपलं सगळं. तर असं नाही आहे. आता रिसर्च हॅज इन्क्रीज्ड. वी हॅव मोर बेटर टेक्नॉलॉजी, मोर ॲडव्हान्सेस, बोथ इन टर्म्स ऑफ सर्जरी, इन टर्म्स ऑफ मेडिसिन, इन टर्म्स ऑफ डायग्नोसिस इज वेल. करेक्ट. सो त्याच्यामुळे काय होतंय की वी आर एबल टू डिटेक्ट कॅन्सर्स अर्ली and we are able to manage cancers better. So like you have rightly said ki yes, we need to detect it at early stage, but if you detect it तर ह्याला क्युअर आहे. तर कमिंग टू युअर सेकंड क्वेश्चन की ह्याचे रिस्क फॅक्टर्स काय काय आहेत, तर आता वेगवेगळ्या कॅन्सर्सचे वेगवेगळे आहेत. आता फॉर एक्झाम्पल लेट्स टेक फॉर एक्झाम्पल युट्रस कॅन्सर. ओके. आता युट्रस कॅन्सरचे काय काय रिस्क फॅक्टर्स आहेत, तर आता आपल्या इंडियामध्ये देर इज समथिंग कॉल्ड अ ट्रायड ऑफ ओबेसिटी. ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा. तर ओबेसिटी इज वन व्हेरी रिस्क फॅक्टर. हायपरटेन्शन इज वन व्हेरी रिस्क फॅक्टर. ओव्हरऑल अ टाईप ए पर्सनॅलिटी म्हणजे आपल्याला काय आहे, वी वॉन्ट टू मूव्ह फ्रॉम वन प्लेस टू अनदर. आपल्याला म्हणजे इट्स ऑलवेज समबडी हू टेक्स अ लॉट ऑफ स्ट्रेस. आणि द मेन रिझन इज वेन देअर इज मोर इस्ट्रोजन इन युअर बॉडी. म्हणजे हायपर इस्ट्रोजनिझम इन द बॉडी इज अ व्हेरी इम्पॉर्टंट रिस्क फॅक्टर फॉर युट्राईन कॅन्सर. As far as cervical cancer is concerned, now cervical cancer मध्ये there has been a significant amount of research which is there. म्हणजे 20 years back we didn't know what was the reason. पण आता we know that it is caused because of a viral infection. Okay. Now which is called as human papilloma virus. Does that mean that सगळ्यांना ज्यांना viral infection होईल त्यांना कॅन्सर होईल? No. It is only 0.1% of all who have viral infections will go on to develop cancer. Okay. आता काय काय असतात त्याच्यामध्ये रिस्क फॅक्टर्स कुठले असतात की एक तर ज्यांचं who get married very early, who have multiple who have sexual activity with multiple partners,
or who are tobacco is also an important risk factor, whether in terms of smoking or in terms of chewing That also tobacco. leads to gynecological. Yes, that also, this is one of the cancers where tobacco is one of the predisposing factor. Okay. तर हे असे सगळे रिस्क फॅक्टर्स जे आहेत ते सर्वायकल कॅन्सरचे. ओव्हरीच्या कॅन्सरचे पण रिस्क फॅक्टर्स जे आहेत ते वेगवेगळे आहेत. म्हणजे इन ॲडिशन टू वॉट एव्हर आय हॅव मेन्शन फॉर युट्राईन कॅन्सर, म्हणजे ओबेसिटी, लेट मॅरेजेस, हायपरइस्ट्रोजनिझम. ओव्हरीचा कॅन्सरमध्ये वन इम्पॉर्टंट रिस्क फॅक्टर इज जेनेटिक्स. म्हणजे देर अबाउट 25 to 30% ऑफ दीज कॅन्सर्स आर कॉज बिकॉज ऑफ जेनेटिक. म्हणजे तुमच्या आईला, येस, इट गेट्स ट्रान्सफर्ड. म्हणजे तुमच्या आईला ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा ओव्हरी कॅन्सर किंवा आजीला असेल, तर त्याच्यामध्ये 25 to 30% ऑफ कॅन्सर्स आर जेनेटिक, म्हणजे कॉज्ड बाय म्युटेशन्स. तर आता ते म्युटेशन्स जे आहेत ते दोन प्रकारचे, म्हणजे जेनेटिक जे असतात जे ट्रान्सफर होतात फॅमिलीमध्ये, पण एक स्पेशल म्युटेशन्स आहेत सोमॅटिक जे आपण म्हणतो, दे आर ओनली ॲट द ट्युमर लेवल. पण अबाउट 30% ऑफ पॉप्युलेशन हॅज जेनेटिक प्रिपॉर्ट. सो तुम्ही वन्स वी स्टार्टेड दिस कन्व्हर्सेशन विथ ह्याला क्युअर आहे. येस. आणि जसं जसं आपण डिस्कशन करतो थोडं भीतीचं पण वातावरण झालंय ॲज वी स्टार्टेड स्पीकिंग. येस. आय रिअली वॉन्ट टू ब्रेक इट डाऊन सेईंग दॅट एक कोणी जर महिला आता ही बघते सध्या कार्यक्रम, तर हाऊ डज वन लुक आउट फॉर सायन्स अँड सिम्टम्स अँड हाऊ शुड बी द अप्रोच. फर्स्ट विल सी द सायन्स अँड सिम्टम्स विथ रिस्पेक्ट टू द कॅटेगरीज ऑफ कॅन्सर दॅट आर देअर इन गायनेकोलॉजिकल ऑन्कॉलॉजी. तर आता हा प्रश्न खूपच म्हणजे हा तुमचा थॉट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. कारण काय होतं की तुम्ही ऐकता की अरे आपल्या माहितीतल्या याला कॅन्सर झाला किंवा आपल्या ह्यांना ह्याला, तर देर इज अ लॉट ऑफ फिअर ऑल्सो. पण ॲट द सेम टाइम थोडा अवेअरनेस पण आला पाहिजे सोसायटीमध्ये. म्हणजे बऱ्याच वेळेला कसं असतं की हे मला होणारच नाही, किंवा मी काय मला काय हे वाईट सवय नाहीत किंवा हे नाही, हे मला होणारच नाही. पण असं नाही आहे. देर आर मल्टिपल थिंग्स विच आर नॉट इन युअर हँड. तर त्यामुळे त्याच्यामध्ये की बिईंग अवेअर अँड बिईंग म्हणजे जागरूक राहणे हे जास्त महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये. आता काय काय सिम्टम्स आहेत. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही जर युट्राईन कॅन्सरचं विचारलं तर सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज की ब्लिडिंग आफ्टर मेनोपॉज. म्हणजे कुणाची जेव्हा पिरियड्स बंद होतात त्याच्यानंतर जेव्हा कुणाला ब्लिडिंग होतं, दॅट इज वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट साईन जी निग्लेक्ट नाही करायला पाहिजे. एनी ब्लिडिंग विच इज आफ्टर मेनोपॉज इज ॲबनॉर्मल आणि नीड्स टू बी इन्व्हेस्टिगेटेड. मग बाकी असे काही काही वेळेला यंग पेशंट्समध्ये, आता पूर्वी कसं होतं हे कॅन्सर्स आम्ही सगळे ओल्ड पेशंट्समध्ये बघायचो, पण आता डे बाय डे काय होतंय की मोर अँड मोर यंगर पेशंट्स आर कमी. मग त्यांच्यामध्ये काय सिम्टम्स असतात की समजा पिरियड्समध्ये ब्लिडिंग जास्त होणे किंवा 2 पिरियड्सच्या मध्ये ब्लिडिंग होणे, आणि रेअर त्याच्या म्हणजे ॲडव्हान्स स्टेजेसमध्ये वेट लॉस होणे, नंतर पोट फुगणे हे पण, किंवा पायात पेन होणे, पोटात पेन होणे, हे पण काही काही सायन्स अँड सिम्टम्स आहेत. आता जो सर्विक्सचा कॅन्सर आहे त्याचे काय साईन्स आहेत. त्याचे सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट साईन आहे की ब्लिडिंग आफ्टर सेक्शुअल ॲक्टिव्हिटी. त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा ब्लिडिंग होतं दॅट इज वन ऑफ द मोस्ट अर्लिएस्ट साईन्स ऑफ सर्वायकल कॅन्सर. बाकी मग अंगावरनं व्हाईट डिस्चार्ज जास्त जाणे जो परसिस्टंटली होतो. म्हणजे नॉर्मल ऑल व्हाईट डिस्चार्जेस आय मीन दे मे नॉट बी कॅन्सरस, बट इफ जर तुम्हाला 6 महिने 8 महिने इनस्पाईट ऑफ टेकिंग मेडिकेशन्स जर रिलीफ मिळत नसेल तर यू शुड बी इन्व्हेस्टिगेटेड. आणि जसं मी म्हटलं तसं लेट स्टेजेसमध्ये पेन होणे, वेट लॉस होणे हे सगळे सिम्टम्स आहेत. आता ह्याच्यात सर्वात महत्त्वाचा कॅन्सर म्हणजे ओव्हरी कॅन्सर का महत्त्वाचा आहे, कारण ऑल दीज सिम्टम्स आर नॉन स्पेसिफिक. म्हणजे त्याच्यामध्ये कुठलेच स्पेसिफिक सिम्टम्स नाहीत. समबडी विल जस्ट कम विथ अ पेन, म्हणजे पोटात दुखतंय फक्त त्यांना येऊ शकतात, ऑर समबडी विल कम विथ ब्लोटिंग इन द ॲबडॉमेन, म्हणजे ॲबडॉमेन इज डिस्टेंडेड, or non-specific symptoms like gastritis, or they also will be diagnosed with ovarian. किंवा another important thing is when the ovarian tumor increases in size, it will press on the urinary bladder or on the rectum. त्याच्यामुळे काय होतं की patients feel that they have to go and pass urine more frequently, or they have to go and pass motions more frequently, or they feel that no, they are not able to evacuate, म्हणजे they have gone to the motion, असं वाटतं की नाही झाले, पण असं वाटतं की नाही परत नाही. So that is also something which should not be ignored. ओके. तुम्ही म्हणालात की विच इज अ व्हेरी गुड थिंग की असं कोणाला वाटत असेल, आणि आपले बहुतेक जे सध्या व्ह्युअर्स बघतायत, कोणाला जर वाटत असेल की आय एम इनडिस्पेन्सिबल, आय हॅव डिव्हिनिटी, हे मला होणारच नाही. सो आय थिंक यू मेन्शन दॅट एक तर व्हायरस, अँड सेकंड वन इज हेरिडिटरी, इट इज ऑल्सो ट्रान्सफर्ड. So I think everybody should take care of their health, one. Absolutely. And also if just symptoms you have mentioned, I think people need to visit doctor and consult further. तुम्ही म्हणालात की अर्लियर इट यूज टू बी इन द ओल्डर एज, आता यंगर एज मध्ये आपण बघतोय. यू ऑल्सो मेन्शन स्ट्रेस इनिशियली,
Is it also lifestyle? येस सो आय मीन वेन आय मेंट स्ट्रेस इट इज ऑलवेज लाईफस्टाईल ऑल्सो. कसं तुम्ही जर डेमोग्राफी बघितली तर हे सगळे आता युट्रसचा कॅन्सर किंवा ओव्हरीचा कॅन्सर हे 1990sमध्ये US मध्ये खूप कॉमन होते, म्हणजे वेस्टर्न वर्ल्डमध्ये, नॉट इन US बट इन वेस्टर्न वर्ल्ड. आणि आपल्याकडे एवढं कॉमन नव्हतं. बट डे बाय डे आपल्याकडे जसे इंडस्ट्रियलायझेशन, अर्बनायझेशन, लाईफस्टाईल चेंजेस आर हॅपनिंग, these cancers have started increasing in our country. So definitely lifestyle also plays a definite role. म्हणजे like you say, people are exercising less. People are I wanted to come to that people point. are more after work. Our maybe sleep cycles are erratic. That also could be a factor. What is an ideal way of looking forward for a health so that you can avoid gynecological oncology? I mean, I can understand it is virus, it is hereditary, stress, lifestyle. But what should be an ideal day plan so that whether it includes exercise, mild exercise, whether it includes good intake of food. What is your take on this? So see, I'll tell you, everything in moderation is always good. म्हणजे नथिंग. आता समजा जर कुणी जर सांगितलं की नाही, आय विल गो ऑन अ क्रॅश डाएट, इट इज नॉट व्हायबल. तुम्ही ते सस्टेन करू शकणार नाही. सो समथिंग लाईक अ बॅलन्स डाएट वेर यू टेक गुड अमाऊंट ऑफ प्रोटीन्स, गुड अमाऊंट ऑफ कार्ब्स, try to cut down on fats as less as possible. Sugar, if you can possible to cut down, that is a very very good way of looking at it. Again, exercise is something which is very very important. The recommended guideline is at least half an hour to 45 minutes to 1 hour of exercise in any form, whatever you like it, is important. Another thing is your sleep should be regular. They say at least 6 to 7 hours of uninterrupted sleep is something which is very important. That is something. But in addition to that, for specifically for gynecological cancers, if you ask me, for cervical cancer, there are certain screening tests. म्हणजे स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे काय असतं की दीज आर टेस्ट विच आर डन इन हेल्दी पेशंट्स. म्हणजे पेशंट्स नाही म्हणायचं त्याला, आपण हेल्दी इंडिव्हिज्युअल्स, जस्ट टू रूल आउट. आणि त्याच्यामध्ये द गुड थिंग अबाउट हे की बिकॉज ऑफ दी स्क्रीनिंग टेस्ट आपल्याला प्री कॅन्सरस फेज जी असते, म्हणजे आता काय असतं, सर्वायकल कॅन्सर जे आहे त्याच्यामध्ये एक मोठी प्री कॅन्सरस फेज असते विच इज 5 to 7 years. ज्या फेजमध्ये आपण तो कॅन्सर डिटेक्ट करू शकतो. तर त्या फेजमध्ये जर तुम्ही जी टेस्ट केलीत, म्हणजे ज्याला ह्युमन पॅपिलोमा व्हायरस, जो व्हायरसच आपण डायरेक्ट डिटेक्ट करू शकतो, किंवा पॅप्समियर किंवा व्हिज्युअल इन्स्पेक्शन विथ ॲसिटिक ॲसिड, या टेस्ट सगळ्या कॉमनली अवेलेबल असतात. तुम्ही ते 5 ते 7 वर्षाआधी डिटेक्ट करू शकता. आणि ज्याच्यामध्ये ट्रीटमेंट्स आर व्हेरी, दे आर नॉट व्हेरी इंटेन्सिव्ह, आणि त्याच्यामध्ये क्युअर रेट्स आर नियरली 100%. सो तुम्ही म्हणाल की सर्वायकल कॅन्सर जर असेल तर इट इज मोर अप्रोचेबल, इट इज मोर क्युरेबल, अँड देर इज क्वाइट अ पॉसिबिलिटी दॅट यू कॅन लीड अ हेल्दी लाईफ. येस, ॲब्सोल्युटली. विथ स्क्रीनिंग टेस्ट यू कॅन डायग्नोज इट अर्ली, अँड देन क्युअर रेट्स आर क्वाइट एक्सलंट. आपण मगाशी ओव्हरियन बद्दल पण बोललो. व्हॉट आय हॅव रेड इज इट अपॅरेंटली इज अ सायलेंट किलर इज व्हॉट इट हॅज बीन ॲड्रेस्ड टू. If you can elaborate so that there's a lot of awareness so people can understand and maybe attach to this. आता the very important word that you have used is silent killer. तर त्याला का सायलेंट किलर म्हणतात? कारण जसं मी तुम्हाला मागं म्हटलं की त्याचे सिम्पटम्स जे आहेत ते सगळे नॉन स्पेसिफिक आहेत. म्हणजे डिटेक्ट नाही, म्हणजे कुठलाही सिम्पटम आपण ओव्हेरियन कॅन्सरमुळे आहे असं ॲट्रिब्यूट नाही करू शकत. म्हणजे आता काय वेळेला लोक नुसती दे जस्ट कम विथ गॅस्ट्रायटिस, म्हणजे मला फक्त गॅस्ट्रायटिस सारखं हे होतं, ॲसिडिटी होते, हे होते, आणि तुम्ही स्कॅन करता आणि इट इज डायग्नोज्ड विथ अन ओव्हेरियन कॅन्सर. कधी लोक फक्त पोट फुगल्याने येतात. आता ते कशामुळे पण असू शकतं. ब्लोटिंग कॅन बी अ सेन्सेशन बिकॉज ऑफ एनिथिंग. जसं मी तुम्हाला सांगितलं की जर ओव्हेरियन ट्युमर जास्त साईजचा असेल तर इट विल प्रेस ऑन द युरिनरी ब्लॅडर अँड कॉज सिम्पटम्स, आणि ऑन द रेक्टम ऑल्सो. काही वेळेला लोक नुसती वेट लॉसमुळे येतात. म्हणजे हे असेच काही वेळेला नुसती लोक कशा तरी दुसऱ्या कारणासाठी जेव्हा स्कॅन केला जातो दे गेट डायग्नोज्ड विथ दॅट. सो दॅट इज वाय इट इज कॉल्ड एज सायलेंट किलर. आणि त्याचं सायलेंट किलर म्हणण्याचं एक कारण काय आहे, 70 to 80% ऑफ पेशंट्स प्रेझेंट टू अस इन ॲडव्हान्स स्टेजेस. आणि दॅट इज वाय इट वॉज कॉल्ड एज अ सायलेंट किलर. म्हणजे बेसिकली तुम्हाला कळूपर्यंतच तो कॅन्सर एवढा ॲडव्हान्स झालेला असतो की ट्रीटमेंट ऑप्शन्स वेअर नॉट दॅट ग्रेट प्रिव्हियसली. बट व्हॉट इज द पर्सेंटेज ऑफ कमिंग बॅक टू नॉर्मल लाईफ? So, if again, as I said, it depends upon what stage somebody is diagnosed. But if you take at stage 3, stage 4, with better now previously 5 years back, in stage 4, the survivals were only 25%. Okay. Now with better treatment and all, we are pushing it to 40 to 50%.
Okay. So, compared to cervical cancer, ovarian is a little difficult challenge to overcome because it is not detectable as such. आपण मगाशी cervical cancer बद्दल you mentioned pap smear, HPV vaccination. Yes. Okay. आता you said healthy patients, healthy people can go HPV and screening. test. Yes. अब एक मला पण प्रश्न पडला की what should be the frequency then? So is it 6 months, 1 year, Correct. 2 years? करेक्ट. तर आता तुम्ही या 3 टेस्टच्या मी तुम्हाला सांगितल्या, पॅप स्मिअर, HPV DNA आणि VIA, व्हिज्युअल इन्स्पेक्शन विथ ॲसिटिक ॲसिड. ते वन्स इन 3 years आफ्टर द एज ऑफ 21 हे करायला पाहिजे टेस्ट. After the age of 21. Okay. जर तुम्ही 2 टेस्ट करत असाल, म्हणजे इफ यू डू HPV DNA अँड यू डू पॅप स्मिअर, Okay. यू कॅन डू ओनली वन्स इन 5 years. Okay. So if you do both. बोथ द टेस्ट. ओके ओके दॅट्स क्वाईट हे आता मला एक सांगा तुम्ही मगाशी म्हणालात की 5 years बॅक द सर्वायवल ऑर द कन्वर्जन रेशियो वॉज 25%. नाव इट हॅज इन्क्रीज ऑब्वियसली विथ रिस्पेक्ट टू लॉट ऑफ लेझर टेक्नॉलॉजी ऑर AI ऑर रोबोटिक्स देर आर लॉट ऑफ ॲडव्हान्समेंट्स ऑल्सो हॅपनिंग तुमच्या फील्डमध्ये. हाऊ इज इट बेनिफिटिंग यू अँड सो दॅट वी कॅन टेक केअर ऑफ ऑल दिस दॅट वी हॅव मेन्शन्ड. So advancements are as I said, they are in 3 ways you are look at it. There are certain advantages in surgery, advances in medical management, which is chemotherapy, Okay. and advances in radiation. आता तुम्ही जर in broad terms कॅन्सरची जर ट्रीटमेंट बघितलीत तर देर आर 3 मोड्स ऑफ ट्रीटमेंट. वन इज सर्जरी, रेडिएशन अँड किमोथेरपी. तर या सगळ्यामध्ये ॲडव्हान्सेस झालेले आहेत. आता सर्जरीचे जर तुम्ही ॲडव्हान्सेस बघितलेत तर आता काय डे बाय डे पूर्वी आम्ही ओपन सर्जरी करायचो, म्हणजे पोट इकडनं इथंपर्यंत ओपन करायचं आणि मग सर्जरी करायची. नाव दॅट वी आर डुईंग विथ आयदर विथ लॅप्रोस्कोपिक सर्जरी, विच इज लाईक अ की होल सर्जरी. सो पोटावरती छोटे छोटे होल्स असतात फक्त. ऑर अ मोर ॲडव्हान्स फॉर्म ऑफ सर्जरी इज रोबोटिक सर्जरी. म्हणजे बेसिकली रोबोटिक सर्जरी म्हणजे काय आहे की द रोबोट डझंट डू अ सर्जरी, इट्स जस्ट दॅट द इन्स्ट्रुमेंट्स हॅव अ रोबोटिक टेक्नॉलॉजी. त्याच्यामुळे काय होतं की युअर प्रिसिजन इन द सर्जरी इज मच बेटर. मला जर ते 1 millimeterचा टिश्यू काढायचा असेल तर आय कॅन डू इट मोर प्रिसाइजली. ह्याच्या सगळ्यामुळे काय होतं की मला दिसतं जास्त चांगलं. सो आय कॅन सी द सेल्स मोर बेटर. आय कॅन द इंजुरी इज मच लेस. त्याच्यामुळे काय होतं की पेशंटला पेन जे असतं सर्जरीमध्ये there is 3/4 reduction in pain when you do it by robotic assistant. So in a nutshell, you are doing the same surgery with the same oncological principle, but with a better quality of life for patient. This is one advancement which is there. The second advancement is we are doing more and more extensive surgery. म्हणजे पूर्वी आता which is especially for ovarian cancer आणि थोडासा युट्राईन कॅन्सर जो ॲडव्हान्स स्टेजमध्ये प्रेझेंट करतो त्याच्यासाठी. पूर्वी काय होतं की या सगळ्या पेशंट्सना आपण फक्त पॅलिएटिव्ह ट्रीटमेंट द्यायचो, म्हणजे त्यांना तो फक्त किमोथेरपी मिळायची आणि त्यांचे फक्त सिम्पटम्स आपण कमी करू शकत होतो. त्यांना आपण क्युअर वेने ट्रीट नाही करायचो. तर ह्याच्यामध्ये देर इज समथिंग कॉल्ड एज सायटोरोटेक्टिव्ह सर्जरी अँड हायपॅक. म्हणजे आता बेसिकली काय असतो, ओव्हेरियन कॅन्सर हा पेरिटोनियल डिसीज असतो. म्हणजे तो काय करतो, ओव्हरीमध्ये जेव्हा कॅन्सर सुरू होतो तो पेरिटोनियम म्हणजे जे शरीराचं पोटाचं जे आवरण असतं, म्हणजे शरीराचं ॲबडॉमेनचं आवरण असतं त्याला पेरिटोनियम, त्या सगळ्या ऑर्गन्समध्ये जातो. स्प्रेड होतो. मग त्या सर्जरीमध्ये इन ॲडिशन टू रिमूव्हल ऑफ द ओव्हरीज अँड ऑल, द एंटायर पेरिटोनियम इज रिमूव्ड आणि ॲट द सेम टाइम वी पुट किमोथेरपी इनसाइड at a higher pressure and higher temperature using a special machine जे किमोथेरपी साधारण 1.5 ते 2 तास आत सर्क्युलेट केली जाते, सो दॅट द किमोथेरपी ॲक्ट्स मोर बेटर लोकली. तर दॅट इज नोन टू इम्प्रूव्ह सर्वायवल इन अ स्पेशल टाईप ऑफ इन वन मोस्ट कॉमन टाईप ऑफ ओव्हेरियन कॅन्सर. इन ॲडिशन टू दॅट बाकी अपेंडिक्सचा कॅन्सर असेल किंवा एक काही आतड्यांचा कॅन्सर, त्याच्यामध्ये पण हायपॅक वापरली जाते. पण मॅक्सिमम बेनिफिट इज इन ओव्हेरियन कॅन्सर ॲज पर लिटरेचर. आय बिलीव्ह इट इज ऑल्सो हेल्पिंग यू विथ रिस्पेक्ट टू लेस हॉस्पिटलायझेशन टाइम. द रोबोटिक इज हेल्पिंग इन लेस हॉस्पिटल टाइम. म्हणजे देर वर डेज वेअर पेशंट्स वुड हॅव टू स्टे इन द हॉस्पिटल फॉर 7 days, 10 days, 15 days. आता वी सेंड पेशंट्स इन 1 or 2 days होम आफ्टर अ व्हेरी व्हेरी मेजर सर्जरी एज वेल. That is something that they can regain their work. कारण it has both economical benefits as well as benefits on the mental psyche of the patient. Correct, I understand completely. Anybody entering the hospital, त्याला नाही म्हणजे कुठलाही बघा, म्हणजे whichever is the bed which is in the best 5-star hospital in the world can't give you comfort what your home can give. Correct. Nobody wants to stay in the hospital. सगळ्यांना घरी जायचं असते. दुसरा another important thing is that once you treat a patient, say त्याची सर्जरी होती आणि within 4 to 5 days or 7 days, 10 days he can rejoin his work. It will keep him or her busy.
ओके. आणि त्याच्यामुळे जे सारखे जे एमटी म्हणजे काय म्हणतात त्याला की मला काहीच करायला नाही तर यू विल ऑलवेज गेट नेगेटिव्ह थॉट्स अबाउट युअर की माझं असं का झालं मग माझं कॅन्सर परत येईल असं दिस इज क्वाईट नॅचरल दिस इज अ नॅचरल ह्युमन सायकी तर मोर अँड मोर समबडी गेट्स इन्वॉल्ड इन द वर्क दिस विल कम डाऊन सो दिस हॅज बोथ economic benefit as well as I think the hospitals have also upgraded themselves with respect to resources, infrastructure. But again, that तो ती भीती जी आहे ती अजून असते की I would rather go anywhere else but not hospital. If we are coming to the end of the show आणि मला एक सांगा जर कॉमन मिथ्स जे आहेत वुमेन मध्ये विथ रिस्पेक्ट टू गायनेकोलॉजिकल कॅन्सर हे तुम्ही बरेच पेशंट्सला भेटतात अक्रॉस एज ग्रुप भेटतात अक्रॉस जॉग्रफी भेटतात तुम्ही कर्नाटकामध्ये जेव्हा कन्सल्ट करता आणि गोव्यामध्ये कन्सल्ट वेगवेगळ्या अप्रोचेस येतात व्हॉट आर द कॉमन मिथ्स दॅट पीपल कम सो वन इज एज आय सेड इज की दिस मे नॉट बी कॅन्सर मला हा कॅन्सर होऊच शकत नाही दिस इज वन ऑफ द व्हेरी कॉमन मिथ्स पण असं नाही आहे सी इट इज ऑलवेज सम बिट ऑफ एक्स्ट्रा इन्व्हेस्टिगेशन किंवा थोडं एक्स्ट्रा इन्व्हेस्टिगेशन्स नाही एक्स्ट्रा प्रिकॉशन इज ऑलवेज बेटर देन टेकिंग नो प्रिकॉशन्स एट ऑल Another myth is ki second thing is that if somebody is diagnosed with cancer, it is the end of the world. It is not the end of the world. There is good treatment options which are available. So these are most common myths which are there. Okay. A lot of people doesn't like long form content. They don't have that much time to listen. If at all I ask you to make a reel of say 30 seconds or 60 seconds मध्ये मला सांगा जे आपण बोललो, if you can summarize that, what would be the message that you would like to give? Okay. So basically my message is see gynecological cancers are one of the most common cancers occurring in women. If you look at data, about 35 to 40% of cancers occurring in women are gynecological cancers. So they are a very important problem not just for our country, for the entire world. All of these women are mainly in their age group between 35 to 50. So they are women who are working, they are women who are running their families. So it's important that we take care of the health of these women. Majority of these cancers can be prevented or diagnosed in an early stage if proper screening techniques, proper investigations are done. So my appeal is that whatever tests are available, like a pap smear or a human papilloma virus, HPV DNA, or a visual inspection with acidic, please visit your doctor and do this test. Another most important thing is please don't neglect any of your symptoms. Current early diagnosis is the key to success. If you diagnose it early, your chances of cure are much more. And again, having cancer is not the end of the road. There are various patients who have been diagnosed of cancer, who have undergone treatment, and who are again going and leading a very, very normal life after treatment, doing all their work and everything. So that is what would be my message to people. I think you rightly said, sir, having cancer is not the end, but I think it is the beginning that people should look forward to. Dr. Rohit Ranade, पहिली तर 3 महिन्यातल्यान एकदा येताले आता तांचो प्लॅन असा की एवरी मंथ गोंयान OPD विजिट्स करचे तुमकां जर ह्या एंटायर डिस्कशनांतल्यान जर कितें मेळ्ळां आसत समथींग दॅट यू वूड लायक टू मीट हिम डेफिनेटली ऑन हिज विजिट नेक्स्ट टायम यू कॅन मीट हिम इन पर्सन and discuss whatever you want to with respect to gynecological oncology. And finally, at the end of the show, I really need to thank Dr. Rohit Ranade ki it is always a pleasure to have a conversation because बरेचदा आपण हेल्थ और बरेचदा आपण कॅन्सर सारखा विषय एवढ्या कम्फर्टेबल नाही बोलत आय होप पीपल हॅव ऑल्सो गॉट वॉट दे वॉन्टेड टू अंडरस्टँड अँड देर माइट बी एन नंबर ऑफ डाऊट्स इन देअर माइंड पुढच्या वेळा जेन्ना आम्ही त्यांच्या वांगडा मेळटले तेन्ना डेफिनेटली तुमचे प्रश्न जे आसा ते आम्ही त्यांच्याकडे विचारतले आणि ते डिस्कस करून ताजेर ऑब्वियसली बेटर आउटकम काडपाचो प्रयत्न करतलो एट द एंड ऑफ द डे आय वूड लायक टू से इज इफ यू आस्क मी और रादर गिव मी एन ऑप्शन of choosing between hotel, hospital and home, I think as Rohit Ranade Dr. mentioned, it should be home. And त्या खातीर म्हाका दिसता फिट आसप हेल्दी डायट आसप आणि जे वेगवेगळे दुयेंसां जी आसा तातूंतल्यान जर आमकां काही जर दिसता जाल्यार दोतोराक विजीट करप हें सामकें इम्पॉर्टंट डॉक्टर Ranade, it was pleasure to have you in Goa and in our studio. Thank you very much. Thank you very much. The pleasure is mine. Thank you.